नमस्कार मुलांनो, आपण आता गेल्या चित्रामध्ये उखळ या चित्रातून उ असा आवाज आणि अक्षर शिकलं. याही चित्रामध्ये आपण नवीन चित्र पाहून काय करायचे तर ऊच हे उ म्हणजे दुसऱ्यांदा या ऊचा परिचय घेण्यासाठी ऊची ओळख घेण्यासाठी सराव करणार आहोत, पाहणार आहोत. तर ते उखळ होतं. आता हे उसळ आहे. उसळ या चित्रात तुम्हाला उसळ दिसते, मटकीचं उसळ. हे उसळ आपण ज्यावेळेस म्हणतो उसळ, यात पहिला आवाज आहे उ, नंतरचा आवाज आहे स आणि नंतरचा आवाज आहे ळ. म्हणजेच पहिली बाराखडी उ, दुसरी स आणि तिसरी ळ. म्हणजेच या अक्षराचा आवाज उ स ळ होतो आणि यातील जे पहिला आवाज आहे, पहिलं अक्षर आहे ते आहे उ. हे आहे उ. मी तुम्हाला ज्याच्या खाली रेष ओढलेली आहे ते दिसते उ. आता या उ चा आकार कसा आहे तो आपण पाहिलेला आहे. आता या उ चे लेखन आपण करणार आहोत. या उ चे लेखन करत असताना तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचं, पहिल्यांदा आपण डोक्यावर रेष ओढायची अशी, त्यानंतर पुन्हा इथून हा थोडक्यात ठिबक जोडतानाच लक्षात घ्या की याचा आकार कसा आहे. या आकाराला दिशा ही अत्यंत सावकाशपणे दिली जावी. लिहिताना आपलं बऱ्याच वेळा चुकतं आणि आकार चुकल्यामुळे ते सुंदर दिसत नाही. सुंदर दिसण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, यामध्ये अत्यंत काळजीनं हे लिहावं लागतं, जोडावं लागतं. हे लिहायचं कसं असतं हे मी तुम्हाला या ठिबकने जोडून दाखवतो. आता हे जोडलं. जर यदा कदाचित चुकलं वाटलं तुम्हाला तर ते खोडून तुम्ही काय करायचं, त्याला परत लिहिण्याचा प्रयत्न करा. परत परत जिथला आकार चुकलेला आहे तो तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करायचा. मी आता तुम्हाला इथं उ या अक्षराचा आवाज, अक्षराचा परिचय आणि अक्षराचं लेखन तुम्हाला सांगतोय. आणि यानंतर आपण दुसऱ्या बाराखडीचा व्हिडिओ सुद्धा पुढील वेळेस पाहूया. तोपर्यंत नमस्कार.